नमस्कार खंडोबा भक्तांनो उद्या मोठा रविवार खंडोबा देवाचा अतिशय प्रियवार आणि भक्तांसाठी चमत्कारिक दिवस खंडोबा नवरात्रीतील मोठा रविवार तुम्ही या चार वस्तूपैकी कोणतीही एक वस्तू अर्पण करा आणि हा मंत्र जप करा आणि चमत्कार खंडोबा देवाचा पहा हा दिवस फक्त येतोच नाही तो घेऊन येतो तुमच्या आयुष्यातील सर्व संकटांचा अंत आणि धनधान्य संपत्तीचा महाप्रवाह मल्हारी भक्तांनो आज मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी आणि सिद्ध मंत्र सांगत आहे या मंत्राचा जप रोज एकशे आठ वेळा केला तर मल्हारी देव तुमच्या आयुष्यात चमत्कार करतात हा फक्त मंत्र नाही हा मल्लारी देवाचा धनदाय स्वरूपाचा थेट आशीर्वाद आहे जो हा भक्त मंत्र ऐकतो जो जपतो त्यांच्या घरात पैसाच पैसा येतो बंगला गाडी ऐश्वर सुख समृद्धी आपोआप चालत येते हा मंत्र जपायचा कसा तर उद्या रविवारी सकाळी लवकर उठा स्वच्छ स्नान करा खंडोबा देवासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करा अगरबत्ती लावा आणि त्यांच्यासमोर खोबरे दवणा आणि बेल भंडारा व्हा म्हणजेच अर्पण करा आणि खंडोबा देवाला मनात तुमची इच्छा सांगा त्यानंतर शांत बसा डोळे बंद करा आणि हा मंत्र एकशे आठ वेळा श्रद्धेने जपा मन लावून श्रद्धेने विश्वासाने जेव्हा तुम्ही हा मंत्र जप पूर्ण कराल तेव्हा जेजुरीचा खंडोबा राजा तुमच्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती दुष्टबाधा संकटे दुःख कर्ज अडचणी सगळं जळून खाक करून टाकतात आणि त्या जागी फक्त तुमच्या घरात पैसाच पैसा सुख समृद्धी शांती आणि ऐश्वर भरभरून टाकतात ज्यांनी हा मंत्र श्रद्धेने जप केला त्यांच्या आयुष्यात पाच ते दहा दिवसात कमाल झाली कर्ज फिटलं नोकरी लागली व्यवसाय वाढला घरात पैशाची बरकत झाली गाडी बंगला घेतला खंडोबादेव काही मागत नाही तर खंडोबादेव म्हणतात फक्त माझ्यावर श्रद्धा ठेवा आणि हा मंत्र जप रोज एकशे आठ वेळा करा उद्याचा मोठा रविवार आहे ही संधी खंडोबा भक्तांनो सोडू नका आयुष्यात संधी एकदाच येते सकाळी लवकर उठून हा मंत्र जप जरूर करा जेजुरीचा खंडोबा राजा तुमच्या आयुष्यात चमत्कार केल्याशिवाय राहणार नाहीत खंडोबादेव तुम्हाला धन धान्य संपत्तीने सदैव भरून ठेवत हीच खंडोबा देवाचरणी प्रार्थना खंडोबा भक्तांनो खंडोबाचे असेच नवनवीन मंत्र ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये जेजुरीचा खंडोबा राजा टाईप करा चला तर मग खंडोबा देवाचा सिद्ध मंत्र जपाला सुरुवात करूया ओम नमो खंडोबाय धनदाय नम ओम नमो खंडोबाय धनदाय नम ओम नमो खंडोबाय धनदाय नम ओम नमो खंडोबाय धनदाय नमः ॐ नमो खण्डोपाय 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 धनदाय नमः